मुंबई राज्याची राजधानी असल्यानं अनेक व्हीआयपींची इथे वर्दळ असतेच, तसंच इथली गणपती मिरवणूक मोठी असते. या आणि अशा अनेक ठिकाणी पोलीस बंदोबस्त असतोच, मात्र सर्वांना सुरक्षा देणारे पोलीस ज्या वसाहतीत राहतात तिथे प्रचंड दुरवस्था पाहायला मिळते. पाहूयात बोरिवलीतील नाटकवाला पोलीस लेनमधील विदारक परिस्थिती. गळक छत, भिंतीतून झिरपणारं पाणी आणि व्हरांड्याची तुटलेली भिंत, ही भीषण परिस्थिती आहे बोरिवलीतल्या नाटकवाला पोलीस लेनची. जीर्ण झालेल्या इमारतींमध्ये पोलीस आणि त्यांचे कुटुंबीय भीतीच्या सावटाखाली राहतात. चारी बाजूला वाळवी लागली आहे बिल्डिंगला, परत स्लॅब टिकतात. तुम्हाला वेगवेगळे अनुभव इथे महिला देतीलच, मग अशा पद्धतीने जर होत असेल तर कसं त्यांचं घर कुटुंब सुरक्षित राहतील. शिवाय त्या घर 5-6 वर्षात रिपेअर करायला येतात, 5-7 जवळजवळ 7-8 वर्ष कोणीच आलेलं नाही, त्यामुळे सगळीकडून स्लॅब पडतंय. इथली परिस्थिती नेमकी केव्हा बदलेल असा प्रश्न पोलिसांच्या कुटुंबियांना पडलाय. कारण एखादी दुर्घटना झाली तरच प्रशासनाला जाग येते, मात्र इथं बाळाच्या अंगावर स्लॅब कोसळला तरीही कुणीही फिरकलं नाही. माझी नात झोपलेली असताना तिच्या पायावर वरून स्लॅब पडला, नंतर आम्हाला खूप भीती वाटते. त्यानंतर तुम्ही तक्रार केली? तक्रार केली ना आम्ही, काही प्रतिसाद नाही मिळाला. काही प्रतिसाद? कुणी मंत्री वगैरे इथले स्थानिक नगरसेवक वगैरे येतात नजर? मी सुद्धा येऊन आमचं बघितलेलं नाही. आणि घर जर बघाल तर भीतीच वाटते राहण्याला. वसाहतीत पिण्याच्या पाण्याची समस्या भेडसावतीये. घरात स्वतंत्र शौचालय नसल्यानं सार्वजनिक शौचालयाचा सगळे वापर करतात, पण सफाईसाठी एकही स्वच्छता कामगार नेमलेला नाही. सुरुवातीला होत्या गव्हर्नमेंटच्या लेडीज साफ करायला, पण नंतर त्या रिटायर झाल्यानंतर त्यांचा कोणी साफसफाई कामगार कोणी नाहीये. पीडब्ल्यूडीनं शेवटचं काम 2018 साली केलं. ते इतकं निकृष्ट दर्जाचं होतं की त्यानंतर पुन्हा पाणी झिरपायला सुरुवात झाली. दुरुस्तीसाठी निधी मंजूर न झाल्यास घरातली कामं पोलीस स्वखर्चानं करून घेतात, मात्र त्यालाही मर्यादा आहे. आम्ही असं नाही म्हणत आम्हाला अगदी VIP स्टँडर्डचे घरं द्या, पण जे आहे ते राहण्याजोगे जरी दिले तरी इनफ आहे. एक विनंती आहे की जसं त्यांनी 2016 पासून एक गृहमंत्री म्हणून काम केलं, तर तसं त्यांनी ते पुन्हा करावं, पुन्हा लक्ष द्यावं, आणि ह्या समितीची ही समिती आहे ती पुन्हा गठीत करावी, जेणेकरून आम्ही राज्य सरकारपर्यंत आमच्या अडचणी पोहोचवू शकू. पोलीस जर त्यांच्या राहण्याच्या ठिकाणी चिंतेतून मुक्त असतील तर ते चांगल्या प्रकारे काम करू शकतील. त्यामुळे सरकारनं हा प्रश्न लगेचच सोडवणं गरजेचं आहे. मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब, हा प्रश्न काही आज उभा राहिलेला नाहीये. कित्येक वर्षांपासून ही पोलीस कुटुंबीय राहण्याचा संघर्ष करतायत, तर या पोलिसांना, संपूर्ण शहराला सुरक्षा देणाऱ्या पोलिसांना सुरक्षित घरं कधी मिळणार, त्यांना त्यांचा मूलभूत अधिकार कधी मिळणार, हा सवाल आम्ही तुम्हाला करतोय. या प्रश्नांची आम्हाला तुमच्याकडून उत्तरं अपेक्षित आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप पवार सोबत रुचा कानोलकर, News 18 लोकमत, मुंबई. तर संपूर्ण मुंबईमध्ये असलेल्या एकूण 5 वसाहती आणि त्या ठिकाणची दुरवस्था दाखवण्याचा प्रयत्न आम्ही केलेला होता, त्यातील एकाचा इम्पॅक्ट तर आलेलाच आहे, मात्र इतर वसाहतींमध्ये देखील मुख्यमंत्र्यांनी जावं, त्या ठिकाणी समिती गठीत करावी, तिथल्या नागरिकांच्या समस्या जाणून त्या सोडवण्याचा प्रयत्न करावा, याचा पाठपुरावा News 18 लोकमत सातत्यानं करत राहील. त्यानंतर वळूयात आणखी एका इम्पॅक्टच्या बातमीकडे, कारण दौंड शहरातील एका कंपनीत अल्पवयीन मुलांना कामाला जुंपलं जात असल्याची घटना News 18 लोकमतनं उघडकीस आणली आणि त्याची दखल घेत तासाभरातच दौंड उपविभागीय पोलीस पथकानं या कंपनीवर धाट टाकत 5 अल्पवयीन मुलांची सुटका केली आहे. दौंड शहराला लागून असलेल्या सोनवडी गावाच्या हद्दीतील स्लीपर कंपनीमध्ये हा धोकादायक आणि अवजड कामांसाठी अल्पवयीन मुलांना कामावरती ठेवण्यात आल्याचा प्रकार घडलेला होता. 12-12 तास राबवून घेतल्यानंतरही त्यांना पुरेसा पगारही दिला जात नव्हता आणि ही सर्व परिस्थिती News 18 लोकमतनं दाखवल्यानंतर या मुलांची अखेर सुटका झाली आहे.
तळोजातील कासाडी नदीच्या प्रदूषणाची देखील बातमी न्यूज 18 लोकमतनं दाखवली आणि या नदीतील प्रदूषणाची राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळानं पाहणी केली. नदी प्रदूषित होण्याची कारणं या पथकाकडून शोधली जात असून MIDCला या नदीतील प्रदूषणाबद्दल लेखी उत्तर देण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. न्यूज 18 लोकमतनं या संदर्भातला संपूर्ण रिपोर्ट प्रसारित केलेला होता. कासाडी नदी प्रदूषण त्याची कारणं ही न्यूज 18 लोकमतनं राज्यातल्या सर्व नागरिकांच्या समोर मांडलेली होती आणि त्यानंतर महाराष्ट्र प्रदूषण मंडळाचं पत्र देखील त्या ठिकाणी थेटपणे धाडण्यात आलेलं आहे. MIDCला उत्तर देण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. तर पन्हाळा दुरवस्थेबाबतही तहसीलदारांनी आता बैठक बोलावलेली आहे. सोमवारी म्हणजेच येत्या 1 ऑगस्ट रोजी ही बैठक पार पडेल. पन्हाळा गडाचं संवर्धन, डागडुजी, पडझड, दारू दुकानांबाबत बैठक आणि सार्वजनिक बांधकाम विभाग, उत्पादन शुल्क विभागासोबतही बैठक पार पडेल. पन्हाळा गडावरील दारूपार्टीबाबतचं वृत्त न्यूज 18 लोकमतनं प्रसारित केलेलं होतं. रविवारी पन्हाळा गडावरती झुणका भाकर केंद्रावर दारू पार्टी झाल्याचं न्यूज 18 लोकमतनं उघडकीस आणलेलं होतं. त्यानंतर वळूया दिवसभरात घडलेल्या इतर महत्त्वाच्या बातम्यांकडे. मुंबईमधल्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरती आज सकाळी हार्बर लोकलचा एक डबा घसरला होता आणि त्यामुळे हार्बरची पुणे वाहतूकही विस्कळीत झाली होती. तर या अपघाताप्रकरणी आता मोठा खुलासा समोर येतो आहे. रेल्वेच्या प्राथमिक तपासात या अपघातामागे मोटरमनचा निष्काळजीपणा कारणीभूत असल्याचं दिसून आलेलं आहे. त्यानंतर मोटरमनला पुढील आदेशापर्यंत कामावरती न येण्याचे आदेश देण्यात आले आहेत. आणि आता बातमी आहे एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरेंमधल्या सामन्याची. एकीकडे आम्ही आमच्या नेत्यावरती टीका करणार नाही असं म्हणणाऱ्या शिंदे गटानं कालपासूनच उद्धव ठाकरेंवर टीका केलेली होती आणि त्यानंतर आज स्वतः शिंदे यांनीच उद्धव ठाकरेंनी केलेल्या टीकेला प्रत्युत्तर दिलंय. सामनाच्या मुलाखतीमध्ये आज उद्धव ठाकरेंनी शिंदे गटाची पालापाचोळा म्हणत टीका केलेली होती आणि त्यालाच आता शिंदेंनी उत्तर दिलंय. पालापाचोळाच इतिहास घडवतो असं उत्तर एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंना दिलंय. जी मेहनत माननीय शिवसेना प्रमुखाने हयातभर केली मराठी माणसाची एकजूट करण्यासाठी, हिंदुत्वाची हिंदूंची एकजूट करण्यासाठी, ती आपल्याच काही कपाळकरंट्यांच्या हातनं तोडावी मोडावी असा हा प्रयत्न केला जातोय, ती मला एक चिंता आहे. आणि म्हणून मी जे म्हटलं की हा पालापाचोळा सध्या उडतोय, कोण कुठे हा इकडनं पालापाचोळा तिकडे जातोय पुन्हा इकडे येतोय, ही जी गळणं गरजेची होती ती पानं हे उडतात. परंतु त्यांना वाटतं की पालापूरचं पाचोळा आहे, त्या पालापाचोळ्यानेच इतिहास घडवलेला आहे. या जनतेला माहीत आहे की इतिहास घडवणारे कोण असतात हे या जनतेने आता पाहिलेलं आहे. आमची लढाई सत्तेसाठी नाही, आमची लढाई बाळासाहेबांच्या विचारांसाठी होती. बाळासाहेबांच्या विचारांची भूमिका घेऊन आम्ही हे निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता कोणाला काय पालापाचोळा, पानगळ काही म्हणायचं तो त्यांचा अधिकार आहे. परंतु पुन्हा एकदा मी सांगतो, याच पालापाचोळ्याने इतिहास घडवलेला आहे. दैनिक सामनाला दिलेल्या मुलाखतीमध्ये उद्धव ठाकरेंनी विरोधकांचा पर्दाफाश केलेला आहे. शस्त्रक्रियेमुळे बेशुद्ध असताना सरकार पाडण्याचा प्रयत्न झाला होता अशा शब्दात उद्धव ठाकरेंनी बंडखोरांच्या कारस्थानावरती हल्ला बोल केलाय. तर शिंदेगट आणि भाजपनं उद्धव ठाकरेंच्या आरोपांचा समाचार घेतलाय. राज्यातल्या सत्तांतरानंतर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी शिंदेगटावर मोठा आरोप केलाय. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर उद्धव ठाकरेंनी शिवसैनिकांच्या भेटीगाठी सुरू केल्या, मात्र त्यांनी आतापर्यंत कुणालाही मुलाखत दिली नव्हती. सामनाला मुलाखत देऊन त्यांनी शिंदे गटावर निशाणा साधला. रुग्णालयात असताना सरकार पाडण्याचा प्रयत्न झाल्याचा गंभीर आरोप उद्धव ठाकरेंनी केला. त्या काळात काही गोष्टींची माहिती कानावर येत होती असं उद्धव ठाकरेंनी मुलाखतीत सांगितलं. शस्त्रक्रियेनंतर मानेखालील भागाची हालचाल काही दिवस बंद झाल्याची धक्कादायक माहिती उद्धव ठाकरेंनी दिली. आणि काही जण मी असाच राहा म्हणून देव पाण्यात बुडून बसले होते. देव पाण्यात बुडून बसले लोक आता पक्ष बुडवायला निघालेत आणि तेव्हा हे पसरवलं जात होतं की हा काय आता उभा नाही राहत, आपलं काय होणार, तुझं काय होणार. म्हणजे ज्या काळामध्ये आपल्या पक्षाला सावरण्याची वेळ होती, आपला मी पक्षप्रमुख, कुटुंबप्रमुख, शस्त्रक्रिया झाल्यानंतर माझी हालचाल होत नव्हती, त्या काळामध्ये ह्यांच्या हालचाली जोरात होत होत्या. हे नाही म्हटलं तरी एक मला वेदनादायी एक सत्य हे आयुष्यभर माझ्यासोबत राहणार की जेव्हा आणि मी तुम्हाला जबाबदारी दिली होती
पक्ष सांभाळायची नंबर दोनचं पद होतं. पक्ष सांभाळायला म्हणून पूर्ण विश्वास दिला होता, तो विश्वासघात तुम्ही, मी हॉस्पिटलमध्ये असताना म्हणजे माझी हालचाल बंद होती तेव्हा तुमची हालचाल जोरात होती आणि ती सुद्धा पक्षाच्या विरोधात. मुलाखतीतून उद्धव ठाकरेंनी गंभीर आरोप केल्यानंतर शिंदे गटाकडून ही मुद्दे मांडण्यात आले. आजारपणाच्या आधी मीटिंग झाल्या होत्या, त्यावेळीही काँग्रेस राष्ट्रवादीची साथ नको असं सांगितल्याचं संजय शिरसाट यांनी सांगितलं. तर भाजपनेही या मुद्द्यावरून पलटवार केला. हे जे त्यांनी स्टेटमेंट दिले हे चुकीचं आहे, हे मी त्याला साक्षी आहे, मी आय विटनेस होतो या सर्व प्रकारामध्ये, म्हणून मला बोलायचा तो अधिकार. गेल्या 1.5 वर्षापासून ह्या गोष्टीवर वारंवार करोनाच्या मधल्या काळात सुद्धा उद्धव साहेबांचं आजारपण आहे, निश्चित आम्ही त्यांच्यासाठी सुद्धा प्रार्थना केली. मी त्यांचे तुम्हाला फोटो दाखवेल, अभिषेक केला आम्ही की उद्धव साहेबांची प्रकृती चांगली व्हावी म्हणून. परंतु हा जी घटना ही 1.5-2 वर्षापासून चालली होती. उद्धव साहेबाबरोबर 5 मीटिंग ह्या आजारी पडण्याच्या काळात झालेल्या नाहीत. उद्धव साहेबांवर ज्या मीटिंगा झाल्यात त्यांना वारंवार जाऊन जे सांगितलं गेलं होतं त्यावेळेला हे सगळं ठरलं गेलं होतं. त्यावेळेला त्यांना सांगितलं होतं राष्ट्रवादी आणि काँग्रेस आपल्याला नकोय. सरकार म्हणून कार्यकर्त्यांना ताकद दिली, याविषयी उद्धवजींची वक्तव्य ऐका. आणि आता तुम्ही त्या ठिकाणी विचार टिकवू शकला नाहीत आणि ते बाजूला होऊन विचार नेत आहेत, तर त्या ठिकाणी आपल्याला कशाला पोटात दुखायला पाहिजे. मला वाटतं मोठ्या मनानं तो विचार आता ताकदीनं त्या ठिकाणी ते नेलाय वाढवत आहेत, तुम्ही समर्थन केलं पाहिजे. राज्यातल्या सत्तांतरानंतर होत असलेल्या उद्धव ठाकरेंच्या मुलाखतीकडे राज्याचं लक्ष लागलं होतं. आजारी असताना विरोधकांनी डाव साधल्याचा संदेश या मुलाखतीतून दिला गेला, त्यामुळे या मुलाखतीचे पडसाद पुढील काही दिवस उमटत राहणार हे नक्की. ब्युरो रिपोर्ट, न्यूज 18 लोकमत.